टू द चॅनल. यो आज खर्डेकरनी बऱ्याच दिवसांनी सुरुवात केलेली आहे. येस, सकाळचे 5 वाजता उठलोय. आता किती वाजले? आमचं उठलोय म्हणजे मुळात 5 वाजता ठरलं होतं की 5 वाजता निघायचं, पण शिरस्त्याप्रमाणे आम्ही काही 5 वाजता निघालेलो नाहीये. 6 वाजता तासभर लेट होणं हे म्हणजे तुम्हाला माहितीच असेल. तो माम्या अजून आला नाही. इकडे अजून आवरत होते. काय सांगायचं आता. अजून एक रविवार आणि अजून एक ट्रेक. आज रविवारी मी पण आहे. हां, आज रविवारी हा पण आहे. भाऊ खास सुट्टी टाकून आलाय ट्रेकसाठी. तर आज चाललोय आम्ही कलावंतीनला. कमेंट कोणी केली होती आपल्याला? त्याचं नाव आठवत नाही मला. हां, पण एक कमेंट होती आम्हाला यूट्यूबवर की तुम्ही कलावंतीन पण करा. आणि त्याच दरम्यान आमचं प्लॅनिंगसुद्धा चालू होतं. त्यामुळं आता आज निघालोय पहाटे पहाटे कलावंतीनला. सहाच्या आसपास घरनं निघालो होतो मित्रांनो. आणि लोणावळ्यात आता हॉल्ट घेतला आहे कामत फूड कोर्ट रेस्टॉरंटमध्ये. तर आता इकडे थांबलो आहे. पोरं सगळी गेलीत आतमध्ये. आता इथं नाश्ता करून मग पुढे निघायचं आहे. सो गाईज, वेलकम बॅक. आपण आता पोचलो आहे कलावंतीनला, म्हणजे बेस पाशी आपण पोचलो आहे. आणि ॲज यू कॅन सी पब्लिक भरपूर आहे. खूप पब्लिक आहे, खूप गर्दी आहे. सो कलावंतीन आणि प्रबळगड से दोन एकत्र गड. सो पण आता ट्रेक स्टार्ट केला आहे. एस्टिमेटेड टाईमचा थोडा लेट केला आहे. म्हणजे अप्रॉक्सिमेटली नाही, 1 आवर लेट आम्ही चाललो आहे आमच्या शेड्यूल्ड टाईमच्या. पण ठीक आहे, थोडा आता ऊन पण पडायला लागला आहे. सो लवकरात लवकर वरती पोचायचा प्रयत्न आहे. तर तुम्ही म्हणाल ट्रेक आत्ताच सुरू केला आणि लगेच धाप लागायला सुरू झाली. कारण जवळजवळ 2 महिन्यांनी ट्रेकला आलो आहे. की तुंग कधी केला होता रे आपण? तुंग कधी केला होता आपण? 3-4 महिने. मी 2 म्हणले होते, हा मला 3-4 महिने म्हणतोय. सो त्याच्यानंतर मी डायरेक्ट आज आलो ट्रेकला. त्याच्यामुळे थोडंसं दम लागला आहे. सो विल कंटिन्यू. घनगड केला. सो आज दादा परत एकदा आपल्या सोबत आहे. नमस्कार मित्रांनो. कळसुबाईच्या ट्रेक नंतर. आणि दादाच्या मते आपला जो बिहाइंड द सीन जो कॅमेरामॅन होता, सो विच हु हॅज डिसाइडेड टू कम आउट द शॅडोज, तो धीरज आहे आपल्या सोबत आज. धीरज, प्लीज इंट्रोड्यूस युअरसेल्फ. हाय गाईज, माय सेल्फ धीरज. मी ऐक ना, फॉर्मल एक मिनिट. जसा हा प्रणवचा भाऊ आहे तसा हा माम्याचा भाऊ आहे, छोटा मामा. मी पण याचा मामा आहे. आणि बऱ्याच जणांनी केलेली चूक मी पण केली. मी पण इंजिनिअरिंगलाच आहे सध्या. आणि ये बढ़िया था गुरु, ये बढ़िया था. माझ्या मते
7-8 महिने होऊन गेले. मध्ये एकदा ढाकभैरी केला होता याच ग्रुप सोबत. आता परत यांच्यामुळं कलावंतीनला आलोय, त्याच्यामुळं एक्साइटेड आहे. येस, गुड. असंच आमच्यासोबत ग्रुप ट्रेक करत जा, अजून सुधारशील तू. हो, ते मानधनाचं बघून घे. अरे ते कॅमेरात नसतं बोलायचं रे. एक जी वाट ती इकडनं वर जाते, इथं ॲरो दिसतोय आपल्याला दगडावर केलेला, आणि एक वाट ज्या वाटेने आम्ही चाललोय ती ही सरळ जाते. मग अशी एक सांगायचं राहिलं की खाली पार्किंग स्पेस आहे. 2 व्हीलर 4 व्हीलर किंवा मोठ्या गाड्या घेऊन या तुम्ही, बसेस वगैरे 32 सीटर मोठे जसे आता आलेले आहेत. त्यासाठी वेगवेगळे पार्किंगचे रेट सांगतो तुम्हाला नंतर. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची राहिली की गड हा सकाळी 6 ते संध्याकाळी 5 याच वेळेपुरता फक्त खुला असतो. या दरम्यान तुम्ही येऊन गड बघून जाऊ शकता. 6 नंतर हां, संध्याकाळी 5 नंतर प्रवेश नाही आहे गडावरती, असं आहे. गड नाही म्हणता येणार, सुळा आहे, सुळका. त्याची माहिती देऊच थोड्या वेळात. चल रे. आत्ता ज्याच्यावर तू चाललाय त्याच सुळक्यावर. संगतीचा परिणाम. 1 eternity later. सो पहिला टप्पा पार केल्यानंतर इथे एक स्नॅक्सचं दुकान आहे. दुकानाचं नाव शनिवार स्नॅक्स आहे. ते तुम्हाला एव्हरीडे मिळेल, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. आणि शनिवार स्नॅक्स नंतर तुम्हाला लेफ्टला जो रस्ता जाईल, हा रस्ता, त्या रस्त्याने वर जायचं आहे. इथून थोडासा पॅच आहे वरती, म्हणजे ज्या कलावंतींचं जे काही काय म्हणतात अट्रॅक्शन आहे, पायऱ्या, ते पुढे आहे. तर कलावंतींची थोडी माहिती सांगतो की हा गिरिदुर्ग प्रकारात मोडतो, पण दुर्ग नाही आहे. तर हा कलावंतिणीचा सुळका आहे. सो प्रकारात जरी गिरिदुर्गात मोडत असतो तरी तो दुर्ग नाही. आणि हाईट आहे याची साधारणपणे 2600 फूट एवढी हाईट आहे. साधारणपणे 15व्या ते 16व्या शतकाच्या दरम्यान कलावंती राणीने बांधला किंवा राणीसाठी बांधला गेला. आणि हा जसं मगाशी मी म्हणलं की हा गड नाही आहे किंवा दुर्ग नाही आहे कुठला, तर एक साधारण वॉच टॉवर म्हणून याचा जास्त उपयोग व्हायचा. सो त्याच्यावर त्याचं फार बांधकाम वगैरे दिसणार नाही तुम्हाला, जसं इतर गडांवर वगैरे दिसतं. आणि इथं यायचं झालं तर कसं यायचं, तर जर तुम्ही पुण्याकडनं येत असाल तर पनवेलच्या अलीकडे, म्हणजे तुम्ही जुन्या मुंबई पुणे हायवेने आलात तर पनवेलच्या अलीकडनं एक फाटा आहे. त्या फाट्यावरनं राईट घेतला की आतमध्ये एक साधारण अर्धा 1 तासात आपण गडाच्या पायथ्याशी पोहोचतो. आणि जर मुंबईकडनं आलात तर सेम रस्ता तोच आहे, फक्त तुम्हाला डावीकडे वळायचं आहे. आणि तेवढाच वेळ लागतो, मी अर्धा तासात पोहोचता आपण गडाच्या पायथ्याशी. सो एक बऱ्यापैकी चढण झाल्यानंतर असं एक पठारासारखं एक पार्ट येतो. आता मगाच्या व्हिडिओमध्ये आपण एक अर्ध्यापेक्षा जास्त चढाई झाली आहे हे सांगितलं होतं. सो तिथून पुढं एक अजून 5 मिनिटाची चढाई झाल्यानंतर हा पार्ट येतो. असं एक पठारासारखं एक पार्ट आहे. आणि इथे जायचं आपल्याला कलावंतीने. सो इथं आल्यानंतर तुम्हाला असं एक हे दिसतं, म्हणजे बरेच मागे एक हॉटेल किंवा खाण्यापिण्यासाठी जसं हे कॅम्प वगैरे आहेत. इथं लोक आले तर स्वतःचे टेंट्स कॅम्प्स आणून लावतात
कॅम्पिंग वगैरे करण्यासाठी. सो इथनं फाटा फुटतो कलावंतीण आणि प्रबळगड ह्यासाठी. तर इथं ह्या पॉईंटला आल्यानंतर तुम्हाला थोडं बघावं लागेल की आपण कुठल्या रस्त्याला चाललो आहे आणि कलावंतीणीचा रस्ता कुठला आहे आणि प्रबळगडचा रस्ता कुठला आहे हे आम्ही तुम्हाला आता दाखवतोच. सो हा एक पॉईंट लक्षात ठेवा की इथं कन्फ्युजन होऊ शकतं. मागच्या वेळी हे आले होते अथर्व आणि बाकी गँग. रस्ते कन्फ्युजिंग आहे थोडेफार, इथून पुढचे आहेत ॲक्च्युली. मग काय प्रॉब्लेम तर नाही तसं, कळून येतं ॲरोज दिलेत प्रत्येक दगडावर कुठल्या याला कसं जायचं. फक्त समजून जायचं प्रबळचा कुठला आणि याचा कुठला आहे. ते आता स्वतःवर येते किती तुम्ही हे करता त्याच्यावर आहे. त्यात आम्ही कव्हर करतोच. आता तुम्हाला दाखवतो की कलावंतीणला कुठं वळायचं आणि प्रबळगडचा रस्ता कुठे येते. पण तरी ज्यावेळी तुम्ही याल त्यावेळी ह्या स्पॉटला जरा थोडा अलर्ट राहा. आता पायऱ्या चालू होतील, चला. सो इथं पाटी एक लावलेली आहे, हे बघा, प्रबळगड कलावंतीण दुर्ग अशी एक पाटी लावलेली इकडे. सो ह्या रस्त्याला आपल्याला आता सरळ जायचं आहे आणि हा आला कलावंतीण. सो हिअर वी आर म्हणजे जे कलावंतींचं जे काय अट्रॅक्शन आहे ते आलेलं आहे. मोस्टली ट्रेकिंग वगैरे म्हणलं की पायऱ्या असं आलं की लोक नको म्हणतात. पण आपण जसं बघतो की महाराष्ट्रात असे 2 गड जे पायऱ्यांसाठी फेमस आहेत आणि जे ज्या पायऱ्यांसाठी लोक जातात ते, तो म्हणजे एक कलावंती आणि दुसरा म्हणजे हरिहर. सो लेट्स गो.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावताऊच गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराजाधिराज श्री शिवछत्रपती महाराज की जय. श्री शिवछत्रपती महाराज की जय. श्री शिवछत्रपती महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय शिवाजी. जय भवानी. हरा हरा महादेव. भारत माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय श्रीराम. जय श्रीराम. One eternity later. हाय गाईज. सो फायनली केलं का चालू चालू आहे. बोल बोल. ट्रेक झालेला आहे कम्प्लीट. तुम्हाला बॅक टू पार्किंग दिसते सगळे असे दमलेले चेहरे, वैतागलेले शिणलेले चेहरे. शिणवटा आलेला आहे सगळ्यांना ऐकूनच. सो कारण झालेली आहे. कारण अजून आता गाड्या चालवायच्या आहेत. ड्रायव्हर ड्रायव्हर चेंज आहेत 2 गाड्यांचे. एक गाडीचा ड्रायव्हर तोच आहे. सो आता बघा व्हिडिओ कसा झाला आहे सांगा आम्हाला. आणि तुमचे काय सजेशन्स वगैरे असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगाच ॲज ऑलवेज. आणि एक नोटीस होती की आधी इकडं आर्किओलॉजीचं एंट्री फीज होत्या, पार्किंगमध्येच घ्यायचे ते. आणि मग तिकडनं आपण वरती पूर्ण ट्रेक करायचो. त्यात वरचा जो रॉक पॅच जो आम्ही चढलो आहे रोपनी वगैरे त्याचे पण पैसे ॲड असायचे. पण आता तसं काही नाही आहे. खालनं कुठलाही चार्ज घेतला जात नाही, फक्त पार्किंगचे चार्जेस द्यावे लागतात. आणि वरती गेल्यानंतर रोपचा एक सेपरेट चार्ज आहे, ज्याने आपण रोपनी वर खाली करणार असू तर काहीतरी 30 रुपये त्याचा चार्ज आहे. पर पर्सन 30 रुपये चार्ज आहे त्याचा. सो ही एक नोट तुम्हाला सांगायची होती. सो असा ओव्हरऑल आमचा ट्रेक झाला आहे आज. काय तुला काय टिप द्यायची? जी नोट आहे ती तळ ट्रिप काय आहे ते फार वांदे झाले जातात. आणि हा महत्वाची सूचना, ट्रेकला जाताना आपल्यासोबत कॅश ठेवा कधीही. आज वांदे झाले कॅश. पाणी भरपूर करून चला. मुख्यतः इथे कुठेही जीपे किंवा फोन पे चालत नाही. मॅक्स टू मॅक्स पार्किंग वाल्याकडे जीपे आहे, त्याच्या पुढे तुम्हाला कुठे जीपे मिळणार नाही. त्यामुळे कॅश ठेवा कंपल्सरी. ठीक आहे. सो बाय बाय. आम्हाला असेच लोकेशन सजेस्ट करत राहा. हो मामे काय आमचा व्हिडिओ लाईक करत राहा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बेल आयकॉन दाबा म्हणजे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येतील ऑन स्पॉट. नेक्स्ट ट्रेक. तोपर्यंत एखादं ठिकाण सजेस्ट करा आम्हाला. भेटू पुढच्या ट्रेकला. चलो बाय बाय.